नंदुरबार जिल्ह्यात 13 व 14 मार्च रोजी डायरेक्ट हॉलीबॉल स्पर्धा भरवण्यात येणार आहेत। या भव्य हॉलीबॉल स्पर्धांमध्ये देशातील 20 राज्यांमधील खेळाडू सहभागी होणार असून नंदुरबार जिल्ह्यासाठी हा सुवर्णक्षण ठरणार आहे, अशी माहिती डायरेक्ट हॉलीबॉल स्पर्धेचे जिल्हाध्यक्ष व खासदार हिना गावित यांनी दिली। राज्यातून अतिदुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदुरबार जिल्ह्याला हा बहुमान मिळाल्याने स्पर्धा यशस्वीतेसाठी जिल्हावासियांनी सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी केले। या स्पर्धेसाठी देशातून पुरुष व महिला मिळून 28 संघ सहभागी होणार आहेत। यात 350 खेळाडू सहभागी होणार आहेत। 13 मार्च रोजी या स्पर्धेचा शुभारंभ होणार असून 14 मार्च रोजी या स्पर्धेचा समारोप होणार आहे। या सर्व मॅचेस दिवस रात्र प्रकाश झोतात खेळवल्या जाणार असल्याची माहिती हिना गावित यांनी दिली। डायरेक्ट व्हॉलीबॉलच्या राष्ट्रीय स्पर्धा या आम्ही आयोजित केलेल्या आहे। 13 आणि 14 मार्च रोजी या स्पर्धा या ठिकाणी होणार आहे। 13 तारखेला सकाळी उद्घाटन होईल। जवळपास 20 राज्यांमधले संघ हे आपल्या या मॅचेससाठी येणार आहे। त्यामध्ये 20 पुरुषांचे संघ आणि 8 महिलांचे संघ असे एकूण जवळपास 300 आसपास आपण अपेक्षित आहे की खेळाडू या स्पर्धेसाठी येतील। पहिल्यांदाच नंदुरबार जिल्ह्याला या डायरेक्ट व्हॉलीबॉलच्या राष्ट्रीय स्पर्धा घेण्याचा मान हा मिळालेला आहे। नंदुरबारच्या तालुका क्रीडा संकुलवर या मॅचेस